अ यॉनिंग डिवाइड. यॉन म्हणजे जांभई देणे, डिवाइड म्हणजे वेगवेगळेपणा. म्हणजे इथं झोपणाऱ्यांच्या आणि उठणाऱ्यांच्या स्वभावातील बदल दाखवलेला आहे. सम पीपल कॅन जस्ट नेवर वेक अप अर्ली. दे मंच देअर ब्रेकफास्ट ऑन द वे टू वर्क. They have excuses ready when they reach office late. They miss trains on a regular basis. They have never seen a sunrise or met the milkman. काही लोक कधीच लवकर उठत नाहीत आणि त्यांचा जो नाश्ता असतो तो अगदी कामाला जाता जाता नाश्ता ते करून जातात आणि प्रत्येक वेळेस ऑफिसला उशिरा येण्याचं कारण त्यांच्याकडं तयार असतं. ते कायम आपली ट्रेन चुकवतात आणि त्यांनी कधीच सूर्योदय पाहिला नसतो आणि दूधवाल्याशी त्यांची कधी भेट झालेली नसते. अंटील अ लव्ड वन टर्न्ड ओव्हर अ न्यू लीफ रिसेंटली शी वॉज वन सच अ लेट रायझर. एक काहीतरी घटना घडली म्हणजे अलीकडं ती बदलली, ती म्हणजे त्या लव्ड वन म्हणजे इथं त्यांनी पत्नीला उद्देशून म्हटलेलं आहे. ती सुद्धा एक उशिरा उठणारीच होती. ट्राय ॲज शी माईट, शी कुडंट हेल्प प्रेसिंग द स्नूज बटन 100 टाइम्स बिफोर शी फायनली गॉट अप. ती खूप प्रयत्न करायची की बाबा आपण स्नूज बटन न दाबता, म्हणजे जे अलारामचं बटन असतं जे अलारामला पुढं ढकलतं ते स्नूज बटन न दाबता म्हणजे 100 वेळा ती स्नूज बटन दाबायची आणि तेव्हा कुठं जाऊन ती उठायची. आणि आपल्यासोबत पण खूप वेळा असं होतं. तर तिच्यासोबत पण खूप वेळा झालेलं आहे असं लेखक सांगतो. शी फेल्ट टेरिबल अबाउट दिस टेंडन्सी बट देअर वॉज नथिंग शी कुड डू अबाउट इट. एकदा का ही वेळ निघून गेली की तसं वाटतं की बाबा हे का बरं केलं, मी स्नूज बटन का बरं दाबलं, पण त्यावेळेस काय उपयोग नसतो, उशिरा आपण उठलेला असतो. कम मॉर्निंग शी वूड जस्ट नॉट बी एबल टू श्रग ऑफ द डिझायर टू स्लीप अ व्हाईल मोर. परत दुसऱ्या दिवशी सकाळी ती इच्छा आपण झटकून टाकू शकत नाही की बाबा आपल्याला झोपेतनं उठायचं आहे. झोपायची इच्छा खूप असते अजून जरा. ओनली व्हेन डिवाइन इंटरव्हेन्शन आन्सर्ड हर प्रेयर्स रिसेंटली वॉज शी एबल टू जॉईन द अर्ली बर्ड्स क्लब. काहीतरी असा दैवी चमत्कार झाला म्हणजे त्या देवाने काहीतरी असं काहीतरी घटना घडली ज्याच्याने तिच्या प्रार्थना ऐकल्या गेल्या आणि ती आता सकाळी उठणाऱ्यांच्या क्लबमध्ये म्हणजे त्यांच्या सगळ्या जमावामध्ये सहभागी झाली. अनदर रिलेटिव्ह हॅज नो प्लॅन्स ऑफ जॉईनिंग धिस लीग दो. शी इज रादर अनबॅस्ड अबाउट वेकिंग अप पास्ट नून ऑन अ डेली बेसिस. अशीच अजून एक नातेवाईक आहे माझी जी ह्या याच्यामध्ये कधी येणार पण नाही आणि तिला असं काही वाटतही नाही की ती रोज दुपारी उशिरा जरी उठली, रोज दुपारच्या वेळेस जरी उठली तरी देखील तिला काहीही वाटत नाही त्याबद्दल. टू बी फेअर, हर हजबंड इज अ मीडिया पर्सनॅलिटी हू टिपिकली अराइव्ज होम फ्रॉम वर्क पास्ट मिडनाईट. तिचा जो नवरा आहे तो मीडियामध्ये काम करतो आणि त्याला यायला उशीर होतं असं रात्री यायला. त्यामुळं that does indeed give them sufficient justification to stay longer in slumberland each morning. त्यामुळे त्यांना अंथरुणात जास्त वेळ पडण्याचं एक मस्त कारण मिळाले की बाबा आमचा नवरा उशिरा येतो. दिस प्रॅक्टिस डज लीड टू सर्टन ऑडिलिटीज दो. ही गोज फॉर हिज मॉर्निंग वॉक at 1 p.m. Heat waves and appalled onlookers notwithstanding, they once returned from a night out only to meet the neighbor's son who was off on an early morning jog. म्हणजे हे त्यांचं जी गोष्टी आहे ती उशिरा उठण्याची त्यांच्यामधला जो बदल आहे तो स्पष्ट दिसून येतो. काय होतं होऊन की ती लोक मॉर्निंग वॉकला देखील दुपारी 1 वाजता निघतात आणि त्यावेळेस असं उन्हाच्या झळा लागत असतात. त्यावेळेस काही लोक आश्चर्याने बघत असतात की हे नाईट ड्रेसमध्ये कुठं वॉकिंगला निघाले दुपारच्या 1 वाजता. आणि एकदा तर ते रात्री ह्या टायमिंगला आले की समोरच्यांचा एक म्हणजे शेजाऱ्यांचा एक मुलगा त्यावेळेस सकाळच्या जॉगिंगला जात होता. एवढ्या उशिराने ते घरला आलेले होते म्हणजे त्यांचं जॉब त्यावेळेस संपलं होतं.
अर्ली रायझर्स क्लिअरली हॅव द एज इन लाईफ, म्हणजे त्यांना एक जमेची बाजू आहे लवकर उठणाऱ्यांसाठी एक चांगली. बाय द टाईम मोस्ट ऑफ अस वेकअप दे हॅव बीन थ्रू देअर मॉर्निंग रिच्युअल्स, एन्जॉयड द वॉक, हॅड द टी अँड रीड द डेली न्यूज. जोपर्यंत आपण उठत असतो तोपर्यंत त्यांचे भरपूर कामं झालेले असतात, म्हणजे सकाळची जी कामं असतात ती सकाळची कामं, त्यांचं एक फेरफटका मारून झालेला असतो, त्यांचा चहा झालेला असतो, त्यांचे पेपर वाचून झालेलं असतं. दे आर ऑल्सो लाईकली टू हॅव मेड लाँग डिस्टन्स कॉल्स बिफोर डॉन टू दोज सिमिलरली इन्क्लाइंड, म्हणजे त्यांच्या लोकांशी ते लांबपर्यंतचे कॉल पण त्यांचे करून झालेले असतात सकाळी. Thus, by the time the sun warms up, they are likely to have discussed all varieties of men, matters and affairs with a dozen of people. जोपर्यंत सूर्य आपल्या आपल्या जागेवर येत नाही तोपर्यंत यांचं बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या एक डझनभर लोकांशी आपलं बोलणं त्यांचं होऊन झालेलं असतं, म्हणजे काम त्यांचं सकाळीच तेवढं चालू झालेलं असतं. The upshot of these varying tendencies is that such extreme contrast often exist in the same household. एकाच घरामध्ये म्हणजे असे हे दोन ह्याचा निष्कर्ष काय तर ह्या एकाच घरात भरपूर वेळेस असे आपल्याला वेगवेगळेपणा दिसून येतो. वीक्स पास्ट बिफोर द यंगर लॉट टिपिकली लेट रायझर्स अँड ओल्डर लॉट नॉर्मली अर्ली बर्ड्स कम फेस टू फेस. इट्स ऑलमोस्ट ॲज इफ दे लिव्ह इन डिफरंट टाईम झोन्स अँड डिफरंट कंट्रीज. म्हणजे जी लोक आता सहसा आपल्याला दिसून येतं की घरात सकाळी लवकर उठणार मुलं नसतात, पेरेंट्स उठतात पण मुलं उठत नाहीत, मुलं ही उशिरा उठतात, त्यामुळं ही दोघं असं राहतात, यांचं आठवड्याभर यांचं एकमेकांशी संबंध येत नाही आणि एका वेगळ्याच जगात ही वेगळे लोक राहतात की काय असाच त्यांचा संबंध असतो एका घरात राहत असताना देखील.